नमस्कार. प्राचीन शास्त्रामागील शास्त्र या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मागच्या भागामध्ये झोपेतून उठताना काय करणं अपेक्षित आहे शास्त्राला याची आपण चर्चा केली. कराग्रे वसते लक्ष्मीचे फायदे आणि कृती या दोन्ही गोष्टी बघितल्या. आता आपण उठल्यानंतर पुढे काय करतो तर तोंड धुतो. ह्या तोंड धुण्याला शास्त्रांनी मुखप्रक्षालन असं म्हटलेलं आहे. मुखप्रक्षालन या शब्दाचा अर्थ असा आहे, मुख, प्र आणि क्षालन हे तीन एकत्र येऊन मुखप्रक्षालन हा विधी किंवा हा शब्द तयार होतो. ह्या प्रक्षालनाचा अर्थ आहे क्षालन म्हणजे नायनाट करणे आणि प्रक्षालन म्हणजे संपूर्णतः नायनाट करणे. तोंडावरती आपल्या जे काही जीवजंतू, जे काही घाण आहे, जे काही आहे त्याचा संपूर्ण नायनाट करणे, त्याच्यासाठी जो विधी करायचा आहे त्याला शास्त्रांनी मुखप्रक्षालन असं म्हटलेलं आहे. तर काय आहे हा मुखप्रक्षालनाचा विधी तो बघूया आपण. पूर्वीच्या काळात जेव्हा हे शास्त्र लिहिलं गेलं तेव्हा काही नळ वगैरे नव्हते. तेव्हा सर्वसाधारणपणे जो माणूस झोपेतून उठत असे त्यांनी वाहत्या पाण्यावरती जाऊन आपले तोंड धुवावं अशी साधारणपणे प्रथा होती. त्यालाच शास्त्रांनी मुखप्रक्षालन असं म्हटलेलं आहे. आता जसं शास्त्रांनी सांगितलं आहे की 3 ओंजळींनी तोंड धुवावं, म्हणजेच उठल्या उठल्या म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये आपण जे काही करतो की उठल्यावरती लोक नॉर्मली 1 ग्लासापासून 1 तांब्या 2 तांब्या काय कोणी सांगेल तसं पाणी पित असतं. शास्त्राला असं अपेक्षित आहे की या 3 ओंजळींनी जेव्हा आपण तोंड धुतोय तेव्हा जेवढं पाणी पोटात जाईल तेवढंच पाणी पिणं सकाळी अपेक्षित आहे. म्हणजे किती तर साधारणपणे 3 घोट. असं का? मग आता जे काही लोक करतात ते काही वेड्यासारखं करतात का, किंवा जे काही आपल्याला सांगितलं जातं ते वेड्यासारखं आहे का? शास्त्राला असं अपेक्षितच नाही आहे. मुळातच पाणी म्हणजे काय हे आधी थोडंसं समजून घेऊया आपण. पाण्याला आपण जीवन वगैरे सगळं म्हणतो, पण पाणी पचतं का तर पाणी अजिबात पचत नाही. मग काय होतं जेव्हा आपण पाणी पितो त्यावेळेला पाणी जातं आपल्या स्टमकमध्ये, तिथे ते अन्न म्हणून ॲक्ट होतं. मग लिव्हर ते पचवायचा प्रयत्न करते, त्याच्यासाठी ॲसिड्स टाकले जातात, पण पाणी पचत नाही. मग काय होतं ते एक्सेसिव्ह वॉटर म्हणून ॲक्ट होतं आणि ते किडण्यांकडे पाठवलं जातं. किडण्या त्याच्यावर प्रोसेस करतात आणि ते बाहेर काढतात. सकाळी सकाळी आपण जेव्हा खूप पाणी पितो तेव्हा कारण नसताना खूप मोठ्या प्रमाणावरती ॲसिड्स आपल्या पोटामध्ये तयार होतात आणि हे वारंवार घडल्यामुळे आपली प्रकृती ही पित्त प्रकृती होते. तेव्हा सकाळ सकाळ एवढं पाणी पिणं अपेक्षितच नाही. शास्त्र असं म्हणतं की 3 घोट पाणी प्या. आपलं पुरातन शास्त्र असं म्हणतं की पाणी चावून खा. म्हणजे काय? पाणी हे जल आहे आणि ते चावण्याची आवश्यकता नाही, नुसतंच गिळलं तरी चालणार आहे. हे शास्त्रकारांना माहिती नाही आहे का? तर ॲक्च्युली त्याचा अर्थ असा नाही आहे. पाणी चावून खा म्हणजे पूर्ण तोंडभर पाणी गोळवत घ्या आणि मग ते पोटात जाऊ दे. बरं, आता सकाळ सकाळ पाणी गोळवत प्यायचं म्हणजे नक्की काय करायचं आणि का करायचं? कारण आत्ता सध्या मतप्रवाह असा आहे की आपण रात्री जेव्हा झोपतो तेव्हा जे काही तोंडात असतं आपल्या त्याचं विषामध्ये रूपांतर होतं किंवा घाणीमध्ये रूपांतर होतं. त्यामुळे या पाश्चात्य संस्कृतीने सध्या आपल्याला असं शिकवलं आहे की उठल्या उठल्या पहिलं काय करा तर चूळ भरा. आणि आपलं पुरातन शास्त्र बरोबर उलटं सांगतं आहे. पुरातन शास्त्र असं म्हणतं की उठल्या उठल्या तुम्ही जे काही पाणी पिणार आहात किंवा जे काही आपल्याला मुखप्रक्षालन आत्ता करणार आहोत त्या वेळेला पाणी प्यायचं चूळ भरण्याच्या आधी. मग हे नक्की काय खरं कोणतं यातलं? तर ॲक्च्युली शास्त्र असं म्हणतं की जेव्हा आपण झोपलेलो असतो तेव्हा आपण ग्रॅव्हिटीला नसतो. ग्रॅव्हिटी उभी काम करते आणि आपलं शरीर आडवं असतं. त्यामुळे रात्रभरात जे काही अन्न पचतं त्यातलं अतिसूक्ष्म अन्न हे थोडंसं पाठीमागे येऊन तोंडात जमा होतं. हे अतिपचलेलं अन्न किंवा सूक्ष्म पचलेलं अन्न हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपायकारक असं आपलं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे शास्त्र असं म्हणतं की उठल्या उठल्या चूळ भरण्याच्या आधी 3 घोट पाणी हे संपूर्ण तोंडभर गोळवून मगच पोटात जाऊ दे. म्हणजेच आपण जसं मगाशी म्हटलं की हा शब्द जो आहे प्रक्षालन. प्रक्षालन कसं होणार आहे तर तोंडात जे काही आपल्या जमा आहे, जे काही आपल्याला उपायकारक आहे ते पूर्णतः पाण्यामुळे ते पोटात जाणार आहे. तर या विधीचे फायदे काय काय होणार आहेत, आरोग्याच्या दृष्टीने कसा हे उपयोगी आहे? तर जेव्हा आपण 3च घोट पाणी पिणार आहोत तेव्हा शरीराला आर्द्रता मिळणार आहे आवश्यक तेवढी. आणि त्याच पाण्याबरोबर जेव्हा हे अतिसूक्ष्म पचलेलं अन्न जेव्हा आपल्या पोटात जाणार आहे तर हे काय करणार आहे तर ह्याच्यावर प्रोसेस करण्याची गरजच नाही आहे. तर हे आपल्याला डायरेक्ट ऊर्जाच देणार आहे. त्यामुळे हे जरूर करा. पुढच्या भागात मुखमार्जनाविषयी बोलू. तोपर्यंत नमस्कार.